देखिए 12 सेम रेड एंड ग्रीन 2 in 1 है। ये 140 रुपये का बॉक्स आता है। ये प्लेन है, ये 160 रुपये का पैकेट आता है। इसके अंदर अलग अलग 5 in 1 आप अगर लेते हैं ना 200 रुपये का पैकेट आता है। ये 250 रुपये के अंदर 7 वंडर आएगा। 7 अलग अलग कलर के कलरफुल फुलझडी आएगी। हा सिंगल पीस आहे बांबू 50 रुपयापासून स्टार्ट आहे। याच्यामध्ये 2 पीस वाले भेटणार 250 रुपये। नंतर 12 शॉट भेटणार आहे। एकदा लावलं की कंटिन्यू 12 वेळा जाणार आहे। हे 250 रुपयाचं आहे। ओके 250 रुपयाला आहे मित्रांनो। स्वस्त चांगलं वाला 180 वाले एक आहे। अजून भेटणार आहे 30 शॉट आहे 550 रुपये। हे 250 रुपयात मला पूर्ण बॉक्स भेटणार। कितीला भेटणार हा? हे पडणार तुम्हाला 180 ला। त्याचा प्राइस आहे 250 रुपये 550। 550ला बघा 12 पीस आहेत मित्रांनो आणि मोठे मोठे पाऊस आहेत। 4 पीस आहेत। काय रेंज मध्ये येते? 700 रुपये रेंज आहे। 10 पीसचा सेट आहे। 10 पीसचा सेट आहे। सेट आहे। ओके तर काय रेट आहे? हा पडेल तुम्हाला 800 रुपये। हा येईल तुम्हाला 1050। 1050 मध्ये 100 शॉट्स आहेत शंभर बघा shots. मित्रांनो। Crackling. 100 शॉट आहे आणि क्रॅकलिंग पण